सर्वांक नमस्कारू मिगेल नाव अनघा बाबूपै हांव होन्नावरची आणि हांव तुमकां आजी आंतरराष्ट्रीय योगा दिवसाबद्दल दोन वाक्य सांगता। हे योग म्हणजे शब्द संस्कृत भाषेचे युज्ज म्हणजे युज्ज शब्दातुल्यान उत्पन्न झाले। युज्ज म्हणजे कसने जोडसूचे म्हणजे जॉइंट करचे। कसे जॉइंट करचे? आमगेले दैहिक आरोग्य, मानसिक आरोग्य, आध्यात्मिक आरोग्याक जॉइंट करचे आणि आम्ही दिवसा करचे व्यायामाकिंत योगासन श्रेष्ठ। ते कशे की म्हळ्यारी आम्ही बाकी व्यायाम करता जाल्यारी आमगे मन आणि लक्ष दुसरीकडेन वता आणि आम्ही वॉकिंग करता जाल्यारी आमगेले मात्ते खंय खंय की वता। जाल्यार योगासन करता जाल्यारी आमगे मन एका कडेन उरता। ते कशे की म्हळ्यारी आम्ही योगासन करता जाल्यारी श्वास घेता घेता योगासन करताची ताकाची आमगे मन एका कडेन उरता। आणि कसं की म्हळ्यारी आम्ही आमगेले उसिराट आणि शरीराचे चलने बरोबरी उरता तसे जावन आमगे मन एकाग्रता जावन उरता। इंग्लिश अन एक उत्तर असा, साउंड माइंड इन साउंड बॉडी। म्हळ्यार कसं की म्हळ्यारी आरोग्य मन आरोग्यवंत शरीरा भितरी उरता। आमका आरोग्यवंत मन आरोग्यवंत शरीर जाव का म्हळ्यारी आम्ही पुरा लोकांना प्रति दिवस योगासन करता। आणि कसं की म्हळ्यारी आम्ही जून 21 आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून आचरणी करताची। मोदीजीनं 2015 अंतू आंतरराष्ट्रीय सभेकरनु हे विषयाबद्दल प्रस्थापन केले। त्यांना उट्टू देशाचे हक्का ओप्पून घेनो जून 21 आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून आचरणी केले। आणि कसं की म्हळ्यारी हे योगासनाबद्दल मस्त विवरणे आमका कोणे पतंजली महर्षीन बी दिले। जाल्यारी ताचकिंता पहिले ऋग्वेदा भितर बी योग म्हणजे एक शब्द आशिल्लो ऋग्वेदा भितर पहिले तुलेन। आणि कसं की म्हळ्यारी मस्त योगासनांतू सूर्य नमस्कार बी एक तांतू 10 आसन आसाची। ते 10 आसन बी श्रेष्ठ। आणि कसं की म्हळ्यारी आम्ही आता सांगता म्हळ्यारी मस्त हजार आसन आसाची, 100 आसन आसाची। तांतू खंच आसन की म्हळ्यारी पश्चिमोत्तासन, कुक्कुटासन, चक्रासन, वज्रासन आणि अशी ब्रह्मासन अशी मस्त आसन आसाची। आम्ही तशी म्हणताची आम्ही पुरा लोकांना दिवसा योगासन करता उरनो आमगेले आरोग्याबद्दल आम्ही रक्षणे करून घेऊ का म्हणून सांगताची हांव पुरा लोकांना योगासन कर का म्हणून सांगता। आणि कसं की म्हळ्यारी हे वेदिकेंतू येवचा चान्स दिल्ले आमगेले सुरेश मल्ल्या मामाक हांव मिगेल धन्यवाद। आणि कसं की म्हळ्यारी कोण हे आमगेल चॅनल सुरेश मामाले चॅनल पळयताची त्यांनी सबस्क्राईब करा म्हणून सांगताची हांव मिगेल 2 वाक्य समाप्त करता।